तुम्हाला पण आज जेवणाला किंवा टिफिनसाठी कोणती भाजी बनवायची हा प्रश्न पडलाय? हो ना, मला तर पण. चला मग आज बनवूया साधी सोपी पण स्वादिष्ट गवारची भाजी. हो, चला बनवूया. कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घ्या. बर. शेंगदाणे भाजून मग मिक्सरमध्ये बारीक कूट करून घ्या. होय. पॅनमध्ये तेल घालून गरम झाल्यास त्यात लसूण, जिरं, मोहरी घाला. जिरं, मोहरी तडतडले की कांदा घालून कांदा गुलाबीसर करून घ्या ठीक आहे. आणि टोमॅटो घालून मिक्स करून घ्या. हो. गवार उकडून घ्या व त्याचे छोटे छोटे तुकडे करून पॅनमध्ये घाला. ठीक आहे. गवार उकडून घेतली. मग त्यात हळद, मीठ, मालवणी मसाला आणि शेंगदाणे कूट घालून मिक्स करा. बर. 5 मिनिटे कमी आचेवर परतून घ्या. नंतर त्यात पाणी घाला आणि छान ढवळून घ्या. खूप छान. नंतर झाकण ठेवून 10 मिनिट भाजी शिजवून घ्या. यातल्या लाल तिखटामुळे भाजीला छान रंग येतो आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे ती चवीलाही छान लागते. अरे वा. ही भाजी चपाती किंवा वरण भाताबरोबर झक्कास लागते. मस्त मस्त. प्लीज व्हिडिओला लाईक करा हो, कराच आणि लाईक. अशाच झक्कास नवीन रेसिपीसाठी आमचं चॅनल आताच सबस्क्राईब करा. केले.